कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच रिक्षा टॅक्सी चालक मालक कल्याणकारी महामंडळ स्थापन करणार आहेत। माजी मंत्री उदय सामंत, माजी महापौर नरेश म्हस्के आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर हे महामंडळ तयार करण्याची जबाबदारी असणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून हाती आली आहे। एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या 52 आमदारांनी बंडखोरी केल्यानंतर खासदार संजय राऊत यांनी रिक्षावाला, पानटपरीवाला, वॉचमन अशी टीका केली होती। या टीकेला उत्तर म्हणून या घटकांची प्रगती करण्यासाठी महामंडळाने योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच सुरू करणार आहेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।